नमस्कार मित्रांनो, आफ्टर मॅरेज एक प्रेमकथा भाग 29 मध्ये आपण पाहणार आहे। सिद्धार्थला आता प्रेमच्या मनातलं सगळं समजलं होतं, पण त्याला आता नवीनच टेन्शन आलं होतं। इकडे प्रवीणचा फोन सकाळपासून सिद्धार्थने घेतला नाही म्हणून तो वैतागला होता। आज हा कॉलेजला गेला नसेल त्यामुळे माझा फोन घेत नाही, प्रवीण मनातच विचार करत होता। तेवढ्यात त्याचा फोन वाजला आणि त्यांनी पाहिलं तर सिद्धार्थचा फोन होता। हा बोल प्रवीण, जरा कोडेपणी म्हणाला। रागावलास ना? सिद्धार्थ पलीकडून म्हणाला। मग काय, सकाळपासून मी तुला किती कॉल केलेत ते पाहिलत का? प्रवीण रागात म्हणाला। अरे तुझंच काम करत होतो ना मी, मग कसा मी घेणार तुझा फोन? सिद्धार्थ प्रवीणला समजवण्याच्या सुरात म्हणाला। बरं बरं बोल, प्रवीण म्हणाला। संध्याकाळी आपल्या नेहमीच्या कॉफी शॉपमध्ये भेटू, बोलूया। सिद्धार्थ म्हणाला। काय रे, काय हाती लागलं का तुझ्या? प्रवीण उत्सुकतेने म्हणाला। तू ये संध्याकाळी, मग बोलू आपण, सिद्धार्थ म्हणाला। त्यानंतर सिद्धार्थने फोन ठेवला। इकडे योगिता कॉलेजवरून घरी आली होती। योगिता आजीच्या रूममध्ये जाऊन त्यांच्या तब्येतीची चौकशी करत होती। आजी आता थंडणीत बऱ्या झाल्या होत्या। योगिता आणि दोघी हसत गप्पा मारत होत्या। त्या दोघींचा आवाज ऐकून सुमित्रा सविता पण आल्या। सगळ्या मिळून बराच वेळ बोलत होत्या। आई आता तुम्ही बरा आहात तर आम्ही पण उद्या गावी जातो। ताई राहा ना इकडे काही दिवस, सुमित्रा म्हणाल्या। अगं सुमित्रा, गावी एवढा सगळा पसारा आवरता आवरता सुमनची दमछाक उडत असेल ग। ती बिचारी कष्टाळू आहे म्हणून एवढं सगळं सांभाळते। काकू थोडे दिवस राहा ना इकडे। एवढा वेळ शांत बसून त्यांचं बोलणं ऐकत असणारी योगिता मध्येच म्हणाली। अगं योगिता, आता तू आणि प्रवीणच या गावी पुन्हा काही दिवस राहायला, सविता काकू म्हणाल्या। योगिता मांडोलावत म्हणाली। तेवढ्यात तन्वी तिला आवाज देत आली। योगिता तू इकडे आहेस आणि मी तुला पाहायला तुझ्या रूममध्ये गेले होते। आजी तुझी तब्येत कशी आहे आता? तन्वी आजीच्या बाजूला बसत म्हणाली। मी बरी आहे, तू आलीस? आजी तन्वीच्या पाठीवरून हात फिरवत म्हणाली। हो आत्ताच आले। ए आजी, त्या दिवशी की घाबरवलं होतं तू आम्हाला। अज्जू, तू तुझ्या तब्येतीची काळजी घेत जा ग, आम्हाला तू हवी आहेस, तन्वी तोंडबारीक करत म्हणाली। आजी मात्र कौतुकाने तन्वीकडे पाहत होती। हो आई, आता त्या दिवशी तुम्ही आम्हा सर्वांना किती घाबरवलं। प्रवीण तर त्यांना लहान मुलाप्रमाणे हातावर घेऊन बाहेर आला, ते पाहून आम्ही तर ती घाबरून गेले, सुमित्रा सविताला सांगत होत्या। काय मग, आज तनू मॅडम खूपच खुश दिसताय? योगिता तन्वीच्या कानात कुजबुजत म्हणाली। चल ना तुला खुशीचं कारण सांगते, तन्वी पण हळूच तिच्या कानात म्हणाली। बरं बसा तुम्ही, आम्ही जातो, म्हणत तन्वी आणि योगिता आजीच्या खोलीतून बाहेर पडल्या। दोघी पण डायरेक्ट तन्वीच्या खोलीत आल्या। हा बोल तनू, काय झाले? अगं मी तुला सांगितलं ना राघवबद्दल, तो आज मला कॅन्टीनमध्ये भेटला होता। वेट वेट, हा राघव कोण? योगिता तन्वीचं बोलणं मध्येच तोडत तिला चकित होऊन विचारते। अगं सॉरी सॉरी, अगं मी तुला आधी ज्या मुलाबद्दल सांगितलं होतं ना, त्याचं नाव राघव आहे, तन्वी थोडी लाजत म्हणाली। हो का, राघव का? मग त्याचं नाव सांगताना पण आमची ननंदराणी एवढी लाजते काय? तो राघव आणि तू मैना, होय मग छानच राघव मैनाची जोडी जमलीत का वाटत? योगिता तन्वीला चिडवत म्हणाली। योगिता काय ग तू, पण काही ऐकून घ्यायच्या आधी सुरू झालीस, तन्वी तोंड बारीक करत म्हणाली। बरं बाई बोल, काय म्हणायचं तुला राघू? योगिता पुन्हा तिला चिडवत बुवाया उचावत विचारत होती। जा तू, मी तुला नाही आता काही सांगणार, तन्वी खोटी खोट रागवत म्हणाली। बरं नाही आता काही बोलत योगिता, आज की नाही मी आणि तो कॅन्टीनमध्ये कॉफी घ्यायला गेलो होतो, आणि महत्त्वाचं म्हणजे आमच्यासोबत तेव्हा कोणी नव्हतं। तेव्हा मी त्याला त्याचं नाव विचारलं, त्यानंतर त्याने मला माझं नाव विचारलं, त्यानंतर बराच वेळ आम्ही कॉलेज आणि करिअरविषयी बोलत होतो। अगं योगिता, मला तर त्याचं बोलणं ऐकतच राहावं वाटत होतं। तो कुठं राहतो आणि त्याचे आई वडील वगैरे कुठे असतात, काही विचारलं का त्याला योगिता? हो, म्हणजे तो इथे मित्रांसोबत एकटा राहतो, त्याचे आई वडील बाहेरच्या देशात असतात, तन्वी। तनू एक बोलू का योगिता?
अगं बोल ना, अशी का विचारतेस तन्वी? हे बघ तनू, त्या मुलामध्ये तू तुझ्या भावना गुंतवायच्या आधी त्याच्या मनात काय आहे हे पण जाणून घे, आणि तो कसा आहे, तो जे सांगतोय ते खरं आहे का याचा नीट विचार कर योगिता। अगं योगिता, तू अशी का बोलतेस? त्याच्या बोलण्यावरून तर तो चांगलाच घरचा मुलगा वाटतो, तरीही तू म्हणतेस तर त्या गोष्टीचा नक्की विचार करेन तन्वी। बरं चल, मी जाते, मला नोट्स पूर्ण करायचे आहेत, आणि तुम्ही मॅडम अभ्यासात पण लक्ष द्या जरा, योगिता तन्वीवर मोठे डोळे करत म्हणाली। हो आजीबाई तन्वी। त्यानंतर योगिता रूममध्ये येऊन तिच्या नोट्स पूर्ण करायला घेतल्या। इकडे प्रवीण नेहमीच्या कॉफी शॉपमध्ये बाहेर उभा राहून येऊन सिद्धार्थची वाट पाहत होता। तितक्यात त्याला समोरून सिद्धार्थ बायकून येताना दिसला। कधीचा येऊन थांबलो मी इथे, किती वेळ लावलास यायला प्रवीण? मी तर 5:00 भेटू म्हणून सांगितलं होतं, आत्ताशी 5:05 झाली आहे। मी तर ठरलेल्या वेळेवर आलोय, तूच उत्सुकतेच्या पोटी लवकर आलेला दिसतोस, सिद्धार्थ हाताच्या घड्याळात पाहत म्हणाला। ओके चल आता आत म्हणत प्रवीण आणि सिद्धार्थ एका पाठोपाठ कॉफी शॉपमध्ये जाऊन एका कोपऱ्याच्या टेबलवर बसले। वेटर दो कॉफी प्रवीण। बोल नक्की काय झाले तिकडे प्रवीण? तू म्हणालास ते खरं आहे रे, त्या प्रेमला योगिता आवडते सिद्धार्थ। हो तर मी आधी, पण योगिताच्या मनात काय आहे तेच समजत नाही प्रवीण उदासवत म्हणाला। नाही म्हणजे मी आज सकाळी त्या तिघांचं बोलणं ऐकले, त्यावरून तर हेच सांगू शकतो की योगिता वहिनीला तर प्रेमच्या मनात काय चालू आहे याची काही कल्पना नसणार। त्यानंतर सिद्धार्थने प्रवीणला प्रेम आणि त्याच्या मित्रांमध्ये झालेलं संभाषण सांगितले। मग हे नक्की आहे, योगिताच्या मनात त्याच्याबद्दल तसं काही नाही, आणि मला हेच जाणून घ्यायचे होते, कारण उगाच तिला त्रास होईल असं मला काही करायचं नव्हतं। थँक्स सिद्ध, आता बघ मी कसा त्या प्रेमला पत्ता कट करतो, प्रवीण काहीतरी विचार करत म्हणाला। म्हणजे तू काय करणार आहेस? सिद्धार्थ प्रवीणकडे प्रश्नार्थक नजरेने पाहत म्हणाला। तेवढ्यात वेटर त्यांच्या पुढे कॉफीचे 2 कप आणून ठेवतो। उद्यापासून मिशन कॉलेज। प्रवीण कॉफीचा कप सिद्धार्थच्या पुढे सरकवत गालात हसत डोळा मारत म्हणाला। अरे म्हणजे काय, जरा मला समजेल अशा भाषेत सांग ना, सिद्धार्थ कॉफीचा सिप घेत विचारतो। म्हणजे मी कॉलेजमध्ये योगिताला सोडायला जातो ना, मग आता येथून पुढे योगिता सोबत थोडा वेळ कॉलेजमध्ये टाइम स्पेंड करणार, कधी कॅन्टीनमध्ये तर कधी कट्ट्यावर। मला योगिताच्या सोबत पाहून तो मात्र आपोआपच तिचा विचार सोडून देईल, प्रवीण सिद्धार्थला समजावत म्हणाला। आणि ऑफिसचं काय? सिद्धार्थ प्रश्नार्थक नजरेने म्हणाला। रोहित आहे ना, तो घेतो रे सर्व सांभाळून, प्रवीण म्हणाला। वा मग काय, फुल टू प्लॅन तयार आहे तर प्रवीण सरदेशमुखांच्या डोक्यात। आता माझं काम झालं ना, सिद्धार्थ सुटकेचा निश्वास टाकत म्हणाला। होय रे झालं, हो पण काम झालंय म्हणून कुठे गायब होऊ नको, मला तुझी केव्हा पण गरज पडेल प्रवीण। म्हणजे माझी गरज आहेच अजून पण, सिद्धार्थ मांडोलवत म्हणाला। अजून पण म्हणजे सिद्ध, तुझी गरज तर मला आयुष्यभर लागेल। एकुलता एक सख्खा मित्र आहे तू माझा, तुला एवढा नाही सुट्टी, प्रवीण सिद्धार्थच्या पाठीवर थाप मारत म्हणाला। पण धीर्या मन्या कुठे आहे, खूप दिवस झाले दोघांचा पण फोन नाही, मी पण बिझी आहे त्यामुळे भेटतच नाही प्रवीण। मागच्या आठवड्यात मन्या आणि मी भेटलो होतो, तो दिल्लीला गेला, आणि धीर्याचं तर तुला ठाऊक आहे, त्याच्या ऑफिसला रविवारची एक सुट्टी असते, ती पण त्या काव्यासोबत घालवतो सिद्धार्थ। बरं मी करतो त्याला फोन, या संडेला भेटूया आपण, चल बाय म्हणत दोघे पण उठले आणि आपल्या वाटेने घराकडे निघाले। इकडे घरी योगिता बुक घेऊन वाचत बसली होती। खरी पण तिच्या डोक्यातून प्रवीणचं कालचं बोलणं अजून जात नव्हतं, त्याचं ते वाक्य अजूनही किती दिवस असं मित्र बनून राहायचं तिच्या कानात घुमत होतं। काय असेल प्रवीणच्या मनात, खरं तर त्याचं पण काही चुकत नाही, पण माझं शिक्षण पूर्ण होईपर्यंत मला
खरंच तर दुसरा कुठलाही विचार पण करायचा नाही, पण मी ही गोष्ट प्रवीणला कशी समजावून त्याला माझे म्हणणे पटेल का? ती बुक हातात घेऊन विचार करत होती. कदाचित त्याला हे पटेलही, पण ही गोष्ट त्याच्याशी बोलायला माझं मन का मानत नाही. ती पुन्हा आपल्याच विचारात हरून गेली. हाय योगिता, झाला का अभ्यास? प्रवीण आत येत तिच्याकडे पाहत स्माईल करत म्हणाला. हो, चालू आहे. योगिता त्याच्याकडे न पाहता, खरं तर त्याच्या स्वभावामुळे योगिताच्या मनातही त्याच्याबद्दल प्रेम भावना निर्माण झाली होती. पण या भावनेची जाणीव आणि अर्थ तिला लागत नव्हता. त्याच्याकडे पाहून तिच्या हृदयाची धडधड का वाढत होती ते तिला समजत नव्हतं. त्यामुळे ती आता त्याच्याकडे पाहणं टाळत होती. थोड्या वेळात तो फ्रेश होऊन बाहेर आला. ती अजून पण पुस्तकात डोकं खुपसून बसली होती. अभ्यासात तर तिचं मन लागत नव्हतं, पण त्याच्या नजरेला नजर देणं हे तिला आता शक्य झालं नव्हतं. त्यामुळे ती बुकमध्ये डोकं घालून बसली होती. तो पण लॅपटॉप घेऊन काहीतरी काम करत बसला होता. थोड्या वेळाने जेवण करून दोघे पण नेहमीप्रमाणे प्रवीण बेडवर तर योगिता जमिनीवर बिछाना घालून झोपली. ही मांजर तर माझ्याशी बोलायलाच मागत नाही, तर मी कुठून सुरुवात करणार? तो बेडवर पडून विचार करत होता. सिद्धार्थ बोलायला काय जातं म्हणे, तू पुढाकार घे. पुढाकार घेऊन काल मी बोललो तर ही तेव्हापासून बोलण्याची पण बंद झाली आहे. त्याची विचार करत झोप त्याचाच विचार करत झोप लागली. दुसऱ्या दिवशी तो त्याचं आवरून तिला कॉलेजला सोडायला निघाला. योगिता पण छान तयार होऊन त्याच्या पाठीमागे बाईकवर येऊन बसली. नेहमीच प्रमाणे ध्रुवा पूजा पूर्वा तिची वाट पाहत गेटवर उभा होता. हाय प्रवीण, गुड मॉर्निंग ध्रुवा. व्हेरी गुड मॉर्निंग ध्रुवा. बरं चला मग, आज तुमच्या कॅन्टीनमधली कॉफी घेऊन पाहावी म्हणतो. काय खरंच येतोस तू? मग चल लवकर, पूजा ध्रुवा एक साथ म्हणाल्या. योगिता तर त्याचे वाक्य ऐकून शॉक झाली. प्रवीण तुला ऑफिसला जायचं नाही का? योगिता त्याच्याकडे चकित होऊन पाहत म्हणाली. आज जास्त काम नाही आणि या ध्रुवा पूजा पूर्वा मला रोज आग्रह करतात ना, तर आज घ्यावी म्हटलं सर्वांसोबत कॉफी. तो डोळे मिचकावत म्हणाला. ध्रुवा पूजा पूर्वाला तू कोण आहेस ते ठाऊ का? दुसऱ्या कोणी मला तू कोण आहेस म्हणून विचारलं तर मी काय सांगू? योगिता हळू आवाजात प्रवीणकडे पाहत म्हणाली. सांग की बॉयफ्रेंड आहे म्हणून. तो डोळा मारत म्हणाला. तसं तिने त्याच्याकडे डोळा मोठे करून पाहिले. ओके ठीक आहे, तू नको म्हणत असशील तर मी नाहीये. तो बारीक तोंड करत म्हणाला. ए हाय योगिता, गुड मॉर्निंग म्हणत अचानक प्रेम तिथे आला. तो प्रवीणकडे बारीक डोळे करून पाहत होता. त्या सगळ्याजणी त्याला गुड मॉर्निंग ग्रीट करून कॅन्टीनच्या दिशेने जायला निघाल्या. बर चल म्हणत योगिता आणि प्रवीण पण त्यांच्या पाठीमागून चालत असतात. हे बघ प्रवीण, कोणी काय विचारलं तर जे काय सांगायचं आहे ते मीच सांगेन, पण तू काही कोणाला सांगू नको. जर कोणी विचारलं तर मीच सांगेन योगिता. ओके हो, हुकूम आक्का. प्रवीण तिच्याकडे पाहत हसून म्हणाला. पूर्वा आणि पूजा मुद्दामून योगिताला प्रवीणच्या बाजूची खुर्ची रिकामी ठेवतात. दोघे एकमेकांच्या बाजूलाच बसले होते. ते पाहून इकडे प्रेमचा मात्र रागाने तीळ पापड झाला होता. प्रवीणचं प्रेमवर बारीक लक्ष होतं. साला हा कोण कुठून आला आणि सरळ योगिताच्या बाजूला बसलाय? त्या दोघांना समोर पाहून प्रेमचा रागाचा पारा चढला होता. अनुज आता गप्प बसून नाही चालणार, आज मी तिला विचारणारच तो कोण आहे ते, प्रेम चिडून बोलत होता. योगिताचा फ्रेंड प्रवीण सोबत छान गप्पा मारत होता. हे पाहून तर प्रेमला त्याच्या खूपच राग येत होता. त्या दोघांना असं एकत्र बोललेलं बसलेलं पाहून त्याचे डोळे रागाने लाल झाले होते. थोडा वेळ गप्पा करून सगळे लेक्चरसाठी क्लासमध्ये गेले. प्रवीण थोडा वेळ थांबून प्रेमसोबत बोलण्यासाठी त्याच्याजवळ आला. हाय म्हणत प्रवीणने त्याच्याशी बोलायला हात पुढे केला, पण प्रेमच्या मनात आधीच त्याच्याविषयी राग असल्यामुळे तो प्रवीणकडे रागाने पाहत होता. म्हणाला, हे बघ तू कोण आहेस, काय आहेस,
ते मला जाणून घेण्यात कसलाही इंटरेस्ट नाही। तुझ्यासारख्या रिकाम्या टेकड्या मुलांसोबत बोलायला मला वेळ नाही। तो गर्वात बोलून तेथून निघून जातो। प्रवीण काय बोलायला तोंड उघडणार एवढ्यात तो तिथून निघून पण गेला होता। खरं तर प्रवीण त्याला योगिताच्या आणि त्याच्या नात्याविषयी थोडी कल्पना द्यावीची म्हणून त्याच्याशी बोलायला गेला होता, कारण पुढे जाऊन त्याला त्रास होऊ नये एवढाच त्याचा शुद्ध हेतू होता। पण त्यानं त्याचं काहीच ऐकून घेतलं नाही। अतिरागाने त्याचं नशीब त्याला कुठून जाणार आहे हे त्याला आता येणारी वेळच ठरणार होती। त्यानंतर प्रवीण विचार करत तेथून तसाच पुढे ऑफिसला निघून गेला। त्यानंतर सरळ आपल्या कॅबिनमध्ये जात पियूनला आवाज देऊन बोलवून घेतलं। हा रामू काका, जरा रोहितला मी बोलवले आहे म्हणून सांगा। रोहित प्रवीणला विश करत कॅबिनमध्ये प्रवेश करतो। काय मग प्रवीण सर आज लेट? नको नाटक करूस, बस आधी मला तुझ्याशी बोलायचं आहे प्रवीण। ओके बोल, रोहित प्रवीणच्या समोर खुर्चीत बसत म्हणाला। आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते नक्की बघा।